होता माका. आता तुम्ही योग उशीर केलात किंवा तुम्ही तुमचा ॲब्सेंटी दाखवलात. मग आता शाळेत मुलं नसतात तेव्हा मग टीचर काय करतात? वाट नाही बघणार ना. साजरं करून घेतात. म्हणजे जे काय असतात शाळेतला अभ्यास किंवा काय तसा. पण बरोबर आहे. पुढच्या महिला दिनात मेक शुअर करा, की तुम्ही असतालच. कारण 2 वर्षापूर्वीच्या महिला दिनांना होता. पण जाऊ दे. तर काय म्हणतात आपण सुरुवात करूया आपल्या परब किचनच्या स्वागताने. नमस्कार गाववाल्यानो, कसे असास? बरे असास ना? बरेच रवा. खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी, त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. यूट्यूबकर आणि कोकणकर कशी वाटता तुमका परब किचनमध्ये स्नेहा सरोजची जोडी. जोडी? माका वाटतं तू बरोबर दिसतस की नाही, तर पहिला नाही, बघ नाही जा मी पण जाऊन. हां. नाहीतर कधी-कधी मी हाल्फ हा, कट होते. त्याच्यामुळे मी सुद्धा तोच कारण विचार कॅमेरा केलाय. ऑल्सो लावलास ना, जरासं क्रॉस वय होतो. हां. तुम्ही सांगा खाली की बरोबर दिसता की नाही. बाजूक रवल्यावर उभ्या हईला की दिसतलाच ताता हा, कारण माझा तोंड असा होतला आणि तवा येतला. अरे रे! हां. आता कसं आहे उन्हाळा खूप सुरू झालाय. ह्या वर्षीचा ना उन्हाळा सगळ्यांनी आता आता वहिनींना विचारत होते, "काय हो पाणी पिऊन इलात की नाही?" तर वहिनी म्हणता, "हो, हो. दिसतंय, दिसतंय मी." हां. तर वहिनी म्हणत होती, "हो, हो. मी पाणी पिऊन इलंय." आणि ते पण काय मडका काढलाय. कारण बरोबर आहे. आता उन्हाळ्यात ना मडक्यातला फ्रिजमधला पाणी पिऊ नका. कारण फ्रिजमधल्या पाण्याने सर्रास घसा बसतो आणि त्याचा जो त्रास जाणवतो ना तो वेगळा. त्याच्यामुळे कधीच कोणी फ्रीज मधलं पाणी पिऊ नये. ज्याला सवय आहे त्यांनी हळूहळू मोडावी, कारण फ्रीजचं पाणी चांगलं नाही. आमच्याकडे तिघींकडे पण मोठे मोठे फ्रीज आहेत. बाटली नाही बुतुरू. पाण्याची हा, ह्यात म्हणशाल कसली. जाऊ दे. तर आजची आपली रेसिपी हा अंडा. हा. अंडा स्पेशल म्हणजे घरात कधी कुठलीही गोष्ट नसेल आणि वार इलो म्हणजे बुधवार इलो, शुक्रवार इलो किंवा रविवार इलो तर काय करायचं? तर रोज रोज म्हणता दुर्वांग, काय मम्मी भुर्जी भुर्जी भुर्जी, काय मम्मी ऑमलेट ऑमलेट ऑमलेट, सोनम म्हणता. आणि नंतर इले आमचे हे, काय नुसतं अंडो रसो लावला, एकदा फोडून करतो एकदा उकडून करतो. असे कपाळात असे हात लावले आणि मला आता काय करायचं. त्याचं सोल्युशन हा आजची रेसिपी. तर तुम्ही तोपर्यंत खाली सांगा मी ओढणी घेऊन येते, की बाबा अंड्याची भुर्जी की अंड्याचा रस्सो की काय आता अंडी तर उकडून घेतलं, तर काय करायचं? सकाळीच मी म्हटलंय काय करू, काय करू? अंडी उकडून झालेली. आता विचार केलाय, तर म्हटलं अंडी उकडून आज आपण काहीतरी भाजी करूया, म्हणजे त्यांका पण वेगळाच काहीतरी. तर म्हटलंय चला, आज ही रेसिपी म्हटलंय सरोजा, आज आपण हीच रेसिपी करूया. म्हणजे कसा सगळ्यांका माहिती पडत. जर भुर्जी खाऊन कंटाळली, अंडो रस्सो खाऊन कंटाळले, ऑमलेट खाऊन कंटाळले, तर म्हटलं आज ही आपण वेगळ्या प्रकारची, पण काही जास्त असं खटाटोप नाहीये. झटपट होता म्हणजे तुमका टिफिनला वगैरे घेऊन जायची असतात ना 10-15 मिनिटामध्ये तयार होता. तर आता आपण रेसिपी सुरुवात करूया आणि त्याचं साहित्यापासून आपण काय म्हणतात ते आज नॉनव्हेजचा दिवस म्हणशाल मच्छी नाही. मच्छी माणसांकाच एवढा गरम होता. माणसं उभा असतात ती मच्छी किती उपजत असतात. बिचारे कोळणी उन्हात बसतात. फक्त स्वतःच्या टकल्यावर एक कपडं ठेवतात आणि आपले मासे हकलत असतात. ती मच्छी थयच शिजतात, थय येऊन काय शिजवणार? नाही, पण मच्छी घेऊन चांगल्या मार्केटमध्ये जाऊन घ्यायला पाहिजे. तिकडे म्हणजे ताजी फ्रेश मच्छी आणि जिथे मिळते सावळीत ना असतात. हां, पण आमच्याकडे कोळीण येताना ती सावळीत नाही बसा, उन्हात बसतात. त्यामुळे ती बिचारी. मच्छी घेऊ का ना, थोडं जीव वर खाली होता. जाऊ दे. चला, आता आपण आजच्या रेसिपीवर येऊया. हं. आता त्यासाठी मी कांदे घेतलाय 4-5 छोटे. बघूया आता किती लागतं ते. 2 टमाटर घेतलंय, कोथिंबीर, बारीक चिरून लसूण घेतलंय. तुम्ही हे लसूण घालाच, बरी लागते ह्या भाजी. अंड्याच्या भाजीत. मी आता अंडा भाजी म्हणते. तुम्ही काय तर नाव खाली कमेंटमध्ये, लाईव्हमध्ये सांगा. काय ता. मीठ घेतलंय, नंतर आपले मसाले लागतले ते. तर ह्या पाणी घेतलंय ना, कांदे चिरून झोमतात ना, एक तर आधीच घाम येतं आणि डोळ्यातून पाणी येतं. त्यापेक्षा ते पाणी घेतलेला बरा. आणि ही आपली अंडी उकडून घेतलेली आहेत. ही एकच बघा. अंडा सोलला, हां, एक दुसरा अंडा सोलला आणि ही आता सोलूची आहेत. तोपर्यंत कांदे, टोमॅटो कापून घेऊया. फक्त एवढाच साहित्य लागतं आणि होता झटपट. म्हणजे तुमका जर वाटलं, की आज बाबा चल भुर्जी करण्यापेक्षा भुर्जी जास्त वेळ फेटूची लागते ना, कांदे, टमाटे शिजवून, तर ही एक बरी आयडिया. तुम्ही ही अशी भाजी केलास की नाही तो सुद्धा लाईव्हमध्ये सांगा. खैना बघताच ता सुद्धा सांगा. आणि आवडत असेल तर स्क्रीनवर लवकर डबल टॅप करून लाईक करा. आणि रेसिपी पूर्ण बघा. आता दीप्ती परब लिहिते हाय, प्रशांत भोसले लिहिते आज काय स्पेशल सांगितलं बहिणींनो नमस्कार. तुमका पण दीपालीने लिहिलं नमस्कार. हाय, दादांनो. आश्रीनने लिहिलं हाय, सविताने पण हाय लिहिलं.
दादांनो तुमका सुद्धा नमस्कार सगळ्या ताईंना सगळ्यांना. मी दिल्या नव्हत्या म्हणून आता देते. महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सप्ताह चालू आहे म्हणतात. का आता तर टीव्हीवर तर मी बघितला महिला दिनाचा सप्ताह चालू आहे. आता हे नवीन अजून सुरू 7 झालं. दिवस झाले नाहीत. अजून हे म्हणजे नवीन. अजून महिला दिवसचे पिक्चर वगैरे लागतात. गाणी वगैरे. असो. आता मदर्स डे येत, फादर्स डे येत. लवकर सगळे. लवकर हा सगळे सगळे डे साजरे करायचे. त्याच्यामध्ये गुढीपाडवा येत. हो आता 19 तारखेक इलो पाडवो इलो. नवीन वर्षाच्या नवीन हार्दिक हार्दिक शुभेच्छा ऍडव्हान्स मध्ये तुम्हाला आताच देते. राजश्री लिहिते हाय, कृतिका लिहिते हाय. कांदे झोमले बघा, सोलता सोलताच झोमले कांदे. इतके बस ना गो. हो हो बस झाले, जास्त नका करू. हम्म. थोडीच. आता सगळे कामावर गेलेत, हो. आपणच आहोत. आणि मी पण सकाळी हीच भाजी केलंय. त्यामुळे ही खाऊन बिऊन इलंय हा मी. म्हटलं तुमका दाखवूच्या आधी आपण केलेला बरा ना, नंतर मग काय घालतलाय काय नाही आठवत नाही. कांदे थोडे पाण्यात रवांदे. आधी टमाटर घेऊया बारीक हे चिरून. कांदे ना कसे पण म्हणा तरी ते रडवतातच. होय होय भरले माझे डोळे. माझ्यावर नेहमीचो डायलॉग आवशी बापसान वाढवायचा आणि कांद्यान रडवायचा. स्क्रोलिन अंडा बिर्याणी काय? नाही नाही अंडा बिर्याणी नाही. अंडा बिर्याणी एकदा दाखवूया पण त्याका वगता. आज अंडा बिर्याणी नाही, अंड्याची भाजी. आता स्किनची काळजी घ्यावा. टमाटर असो असा त्याच्यात थोडीशी हळद थोडीशी साखर टाकून तोंडात रगडा. मस्त होता स्किन उन्हाळ्यात. तुमचे काळे काळे जे म्हणतात ना काय गो म्हणतात त्या आता पिगमेंटेशन. हा पिगमेंटेशन म्हणतात. हा ते सगळे जातले. उन्हाचे पण काय पॅच येतात ते पण जातले. आता चॉपर शिवाय बघा टमाटर कसं. आजकाल हल्ली चॉपर इले पटकन झटपट होता. हो चॉपरची मदत होता बाय. माका तर होता सकाळी घाई गडबडीत. आपले कांदे कापून ओबडधोबड टाकले की बारीक. हे बघा एवढं बारीक टोमॅटोवर मस्त येईल तरी चॉपर सारखंच. हातच दिसताय तुमचा. हे का टमाट्याक नाही ही सुरी नाही घ्यायची, कात्र्याची घ्यायची. नाही ते मध्ये मध्ये नरम आहेत ना त्याच्यामुळे ते चिरायला बघा असं हे होत. पण जेवढे पिकलेले असतील ना तेवढेच कांदे चांगले. टमाटे टमाटे कांदे दिसतायत समोर कांदे आणि कापतायत टमाटर. तुम्ही काय आज केला असात बेत तो सुद्धा लाईव्ह मध्ये सांगा. तुमका गावली की नाही मच्छी, तुमका कोळणी खय बसतात, काय काय मच्छी आणलास ती पण सांगा. कोण कोण काय करतात शॉर्टकट पहिला अंड्याची भाजी वगैरे करतात आणि जेव्हा मुलांका शाळेत सोडून जातात तेव्हा आपली मच्छी बिच्छी घेऊन येतात. म्हणजे संध्याकाळचं बेत. संध्याकाळीच घरी येतात ना माणसं. आता हे बघा कांदे असे बारीक बारीक. सविताने लिहिलं मी अंडी खात नाही तरी पण अंड्याची रेसिपी बघते. चांगली गोष्ट आहे. चांगली गोष्ट आहे. धन्यवाद. हा. अंडी का खात नाही तुम्ही? अंड्यामध्ये हा. भरपूर काय असतं प्रोटीन पौष्टिक असतात. रोज एक अंड खावं म्हणतात. अंडी. आता कांदा आणि टोमॅटोचं कॉम्बिनेशन कसं असतं माहितीये? जेवढे तुम्ही टमाटर 2 घेतले तर कांदा एक्स्ट्रा घ्यायचा असतो. कांदा आकसतो जास्त घ्यायचा आणि टोमॅटो विरघळतो. त्याला इथं मला अंडी आवडतच नाही. व्हेरी गुड. आवडत नाही तर आता त्याला काय करू शकत नाही. पण अंडी ठीक आहे. हा काय काय जणांना वास आवडत नाही. मलाही नाही आवडायची पण आता आता म्हणतात ना डिलेव्हरी नंतर खायला सुरुवात केली. मला ही अंडी अजिबात आवडायची नाही. मला अंड उकडलेलं कोण खात असेल तरी मी तिथे राहायची नाही. त्याचा वास. काय काय जणांना चिकन पण नाही आवडत. चिकनचा तो वास येतो बघा, स्मेल येते वेगळा. आता बघा माझ्या परीने जेवढा जमला तेवढा मी कांदो बारीक चिरून घेतलंय. ह्यो जो देठ असता तो काढायचो. ह्यो शिजणार नाही आणि कापणार पण नाही. हा तो काढायचा.
कोण कोण कुठून कुठून लाईव्ह बघते ते तुम्ही सांगू शकता, म्हणजे आमची बडबड कमी आणि आम्ही थोडे कमेंटरी वाचू, किंवा तुम्हाला काही रेसिपी विषयी हवं असेल माहिती तर तुम्ही कमेंट करून विचारू आणि शकता. काय तुम्ही अंड्याचे प्रकार करू शकता ते हम्म. पण आम्हाला सुचवा, म्हणजे आमचं पण म्हणतात ना प्रश्नचिन्ह आहे तोही जाईल. हा, दररोज दररोज अंडा अंड्याचा कुठला बिर्याणी हा आहे, अंडा भुर्जी आहे, अंडा घोटाळा आहे, अंडा रस्सा आहे, आता अंड्याची भाजी आहे, अंड्याची भजी आहे, पकोडे पण आहेत. पकोडे पण आहे. आता राहिलं काय, उरलं सुरलेलं सांगा. बघा आता आपण टमाटरच्या दुप्पट कांदा घेतला. हा, चिरणाऱ्यापेक्षा समोरच्याला खूप रडवतो हा कांदा. तो म्हणता कांदो चिरणारीचं पोट गेला तर डोळे बंद केल्यांनी म्हणून तो चिरणाऱ्यापेक्षा बाजूची किरड होता. आता आपल्या अशा पद्धतीने सगळे कांदे बारीक चिरून झालेले असत. हे बघा, ह्याच्यापेक्षा बारीक आता कापूक गेला ना तर खूप वेळ जाईल. मारले आता शॉर्टकट. नाही तरी बारीक आहेत, शिजवायचे तिथे. अंडी पण सोलून घेऊया ना, ती पण चिरूनच घेऊया. गरम संजोग गरम होत अंडी. येतंय. काय तुम्ही खूप छान रेसिपी करता, मी नेहमी बघतो. धन्यवाद धन्यवाद. आजकाल उष्णता एवढी आली आहे ना की अंड शिळ आहे की हे आहे ते पहिलं बघून घ्यायचं. आज जेव्हा आपण अशी अंडी उकडून घेतो ना तेव्हा ते म्हणजे असं, आता एक अंड तुम्हाला दाखवतो. आता हे बाजारामधून आणलेलं अंड आहे, त्याला चेक करण्याचं आपण एकदा दाखवलेलं. परत हे आता अंड असं बघायचं, बुडलं खाली की हे बघा ताजं आहे, वर आलं तर समजून जायचं शिळ आहे. कारण कसं बाकी अंडी आपण फोडून घेतो बघा बुर्जीला, आपण वेगळ्या ग्लासमध्ये, तेव्हा कळतात. पण ही जी अंडी आपण उकडवून घेतो ना ती शिळी आहेत की ताजी आहे हे नक्की चेक करूनच मग अंड्यांचा वापर करा. मस्त कारण पण मोठी आहेत उन्हाळ्यामध्ये, हा, आणि ही आताच आणलंस ना. हा, पण कसं उन्हाळ्यामध्ये अंडी होतात. खाताना ही खराब हो होतात ना हो, आतमधून. उबसतात ती हा, सुद्धा. त्याच्यामुळे ही काळजी घ्या. आणि अंडी शक्यतो ताजीच आणा. जर आज बुधवार आहे तर मंगळवार किंवा सोमवार अंड्याची दुकानं असतातच ओपन, तसं काय नाही. बरोबर झाला पटकन सोलून, हे का झाला या. रवला तरी पण कवाच. या हा, तुमची कवच व्यवस्थित निघाली पाहिजे. हे अंड बघा मध्येच कसं झालं बघा. लई रड घेता सोलूक. त्याची एक ती पातळ साल निघा खोई, मग त्या अंड्याचा साल बरोबर निघता कवची. ही पण लागली तर फोड येतो फोड चुकान. पाया खा. किती वेळानं उत्तर दिलंय तर बघा. विचार केला मी काय बोललंय आणि आता काय त्याचा लागली अर्थ. तर म्हटल्यावर म्हटले माझा विचार करते खय लागली तर पाया का, आता हातीक तर सोलते वेळी एवढी काही लागणच नाही. काच ह्याच्यात असतं ना जायची ही कवच. कपची. हा, त्या का आता ठेवते होय पाण्यातच, नंतर काढा नंतर काढूया, कारण खूप वेळ आता खै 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 ही झाली. शिट्टी वाजत राहावा, एवढा गरम होता. गॅस महाग झालेलो हा, त्यामुळे आता गॅसची थोडीशी बचत करू भैया. भांडी बिंडी अगदी सुकून बिकून गॅस घ्यावा. महाग सोडा, आता 25 दिवसाने मिळणार त्याचं बघा. 25 की 21? 25 तुम्ही पकडून चाला, 21 सांगतायत ऑन पेपर, तुम्ही 25 पकडा. बघा बघा, आता आम्ही पाणी पण नव्हता गॅसवरच करतो फक्त. काय नाही, आता तुम्ही इलेक्ट्रिक शेगडी घ्यावा. आता एवढाचा की गरमीतून थोडा कमी लागतं तापूचं पाणी, थंडीत आपला भरपूर लागायचा. नाही, बेस्ट ऑप्शन आहे. इलेक्ट्रिक शेगड्यांचा सेल आता सध्या वाढलाय, कारण तेच आहे, प्रत्येक जण इलेक्ट्रिक वर आलाय. आता करणार काय ना तुम्ही सांगा, 25 दिवसामध्ये तुमचा तो आहे तो गॅस पण संपला तर बरोबर. मग करणार काय. होय होय, त्या दिवशी होती गो क्रोमामध्ये मी गेलेले मग ती. उपाशी रवाचा काय, क्रोमामध्ये गेले तेव्हा होती. असणार. हा, तोच आता पर्याय आहे. कोणी कोणी काय काय पर्याय शोधले ते खाली कमेंट करून सांगा.
आणि तुमका किती दिवस सिलेंडर जाता, किती माणसं आहात आणि सिलेंडर किती दिवस जाता, तो पण तुम्ही सांगा. म्हणजे तुमका कसं बुकिंग करायला टेन्शन नाही. कढई आधी तापून घेतली, तेल ओतलं. तेल तापान दे. खैना खैना बघतास ता सुद्धा सांगा. आणि आमची ही आयडिया आवडली की नाही, म्हणजे अंड्याची भाजी, ती सुद्धा सांगा. अंड्यात घाला काय ह्या इतके चिपकला की त्या नक्की या प्लास्टिक ब्लिस्टिकचा अंडा नाही ना? नाही, ती बघ आता पातळ साल येली पाण्यात गेल्यावर. आता काढलंच ना वडान. हा पण ती साल येली ना कवच्या बरोबर की अंडा बरोबर सोलला जातात. नाही, पण ह्याचा बघा ना काहीतरी बिनासला. ह्या अंड्याचा काहीतरी बिनासला बघा. काय बिनासला आता त्या कळणार नाही बघा, एवढं प्रयत्न करून पण. अरे रे, जाऊ नये आता, त्या माझा मनच उडाला त्याच्यावरसून. एका बाजूकच रवाने. 3च अंड्याची करूया. आशा मात्रेने लिहिलं आमच्याकडे पाईपलाईन आहे, त्याचा पण काहीतरी गव्हर्नमेंट सोल्युशन काढताल. थांबा आता जरा. पहिलं कांदो घेऊया घालून. कांदो चरचर आवाज कमी होईपर्यंत मी गॅस मोठी ठेवते. आणि जेव्हा त्याचा पाणी निघून जातं, चरचर आवाज थांबतात, तेव्हा मी मंद आच करते आणि मंद आचेवर मग कांदो चांगलं गुलाबी रंगापर्यंत परतून घेते. जर तुमका ही भाजी टिफिन मध्ये देऊची आहे आणि सकाळी करतास आणि संध्याकाळपर्यंत जर खाऊची आहे, तर कांदो होय चांगलं परतलो गेलो पाहिजे. आता उन्हाळ्याचे पदार्थ जास्त वेळ राहूनच नाही, कांद्यानेच जास्त खराब होतात, म्हणून कांदो चांगलं भाजू कयो. ही आता टिप समजा. आवडली तर नक्की एक लाईक करा, स्क्रीनवर डबल टॅप करून. आता ह्याचं थोडंसं चरचर आवाज कमी झालं. आता मंद जराशी करतोय, एकदम लो नाही, मंद आचेवरच चांगलं हे भाजून घेऊ करूया आता. सानिका लिहिते हाय. हाय ताई, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह परब किचन लाईव्ह मध्ये. पूर्ण रेसिपी बघा हा. तुमचा आजचा काय बेत आहे तो सुद्धा सांगा. तुम्ही आज काय केलं सकाळी? नॉनव्हेज दुपारी, म्हणजे सकाळीच हो, दुपारी तर जेवायची वेळ झाली आता. काय काय जण इथे मीठ पण टाकतात हा. पण होय. टमाटर नंतर आणि मसाल्यानंतर मीठ टाकायचं. हा, त्याच्यामध्ये म्हणजे- टमाटर मी घेतलंय, मी घेतलंय वाटीत. हा, लांब म्हणजे जाऊच कसं नको. मग ते मॅश व्हायला मदत होते. हा. अगोदर मीठ टाकून नाही, अंदाज येत नाही, हो, फसायला होतं. ह्याच्यात टाकायचं आधीच टाकायचं आहे, पण हम्म. टमाटर आणि ते मिक्स झाल्यावरच टाकायला पाहिजे. बघा आता कांदो किती आळलो. ह्यो मालवणी शब्द हा. म्हणजे काय झालो, मराठी शब्द काय आकासलो. इंग्लिश श्रिंक होणं. हे टमाटे काय आपल्या हे नाही करूचे, जास्त विरघळूक नाही देऊचे, पण जरा परतून घेऊकच होय. ते सुद्धा काही काही टमाट्यां पण कांद्यांवरच नाही आरोप करायचो भाजी खराब होतं, टमाट्यां पण होतं. टमाटरने जास्त होता तो. हम्म. कांदा, कारण आमण्याचं काम कोण करतं सांगा? टमाटर मध्ये आमण्याला पदार्थ. पण कांदो पण कच्चो रावलं तर आपण पीठ योग बघ कांदो घालतो. आशा ताईने लिहिलं अंड्याची भुर्जी आणि कोळंबीचं कालवण. छान, मस्त मस्त. आता ह्याच्यात घालूया आपण मसाले आपले सुके. नाही गो, लसूण रावली आहे ना. हा, मी बघितलीच नाही. लसूण बारीक चिरून घेतलंय, ती छान लागतं या भाजीत. बारीक चिरून घेवा
जर तुमका आलं लसूण पेस्ट घालूची आता हिरवी मिरची ती घातलास तरी चालत, पण लसूण घालात अशी बारीक चिरून, छान लागतं ती. आता गॅस बारीक करा हा कारण स्टीलची कढई आहे ना. कधी कधी रेसिपी करणाऱ्याच्या लक्षात येत नाही बघा. तर लसूण पण घेतलंय मी काही सेकंड परतून. लसूण पण आपण स्टोर करूचो व्हिडिओ आपल्या परब किचनवर असा, जे का स्टोर लसूण करूची तो जाऊन बघू शकतास. जसं ह्यो व्हिडिओ सेव्ह होईल तशी लिंक पाहिजे तर देऊ आम्ही तुमका. लसूण नारळ आताच गाळलो ना तो. आता ह्यो थोडो गरम मसालो, त्याच्यानंतर धना जिरा पावडर अर्धा चमचा घाला धना जिरा पावडर, आणि आपलं ह्यो मालवणी मसालो. तो चमचो छोटो म्हणून मी दोनदा टाकते, म्हणजे तो 1 चमचा होतलो. हळद रवली व्हायची. हा हळद घालते. मी बहुतेक रेसिपीत हळद घालणार नाही, कारण ना आपल्या मसाल्यात ना हळद असता, तरी पण घातलंय. आता आठवण केली तर मी त्या रागूक नको हळद रसली म्हणा. आता मग पाणी लागतं सरळ. मसाले टाकले की आपली ही भाजी होय टमाट्याची भाजी, कांदा टमाट्याची मस्त सुकी होता. लागते हा. मला कांदा हे बुर्जी पेक्षा ना हे कांदा टमाट्याची भाजी खूप आवडते. हो त्याच्यात पण अशी लसूण कापून घालायची, पण कच्चे नाही असे पिकलेले. पिकलेल्याच टमाट्याची भाजी छान लागतात. कच्च्याची तर मी पण नाही खाल्ली, ती लय आंबट लागतात. हा 2 चमचे पाणी घातलंय. आता मी गॅस मोठी केलंय पाणी घातल्यावर, कारण मसाले घातल्यावर गॅस आपली बारीकच ठेवायची. आता ह्याच्यात घालू केला आपल्या चवीपुरता मीठ. मीठ घालून पण मी ढवळून घेते. बारीक केलंय गॅस की ते आपल्या अंडी कापूची येत आता. तुम्ही अशी भाजी करून खाल्ला असाल तर लाईव्ह मध्ये आता सांगू शकतास की आम्ही अशी भाजी करतो. कोण कोण काय करतात ना ते बल्ब गोलच्या गोल काढतात आणि फक्त सफेद ह्याचेच तुकडे करतात. आणि काही जणांना आवडत नाही ना, तो बल्बची टेस्ट वेगळीच लागते. हा आणि ती भाजी मग पिटूळ पिटूळ दिसता. आजकाल भार्गव पण तेच करतो, बोलतो मग अंड भरवायला गेलं की सांगतो मधला नको भरवू मग सफेदच भरव, कारण ते सफेद छान लागतं ना. आणि ते कशाला खेपत हे पिवळं येल्लो. अंड किती नरम असतं, आपण हातावर सहजरित्या त्याला चिरू शकतो. हे बघा मस्त आपली भाजी अंडी चिरून झालेली आहे. आता ही ह्याच्यात घालून घेऊया. आणि ह्याच्यात घातल्यावर काही जास्त वेळ ढवळायचं नाही, आपण मीठ वगैरे घातलेलं आहे, फक्त काय ह्याला हा मसाला लागला पाहिजे. आणि वाटतात की नाही छान मस्त रंग आलेला आहे. आपल्या मालवणी मसाल्याचा रंग बघा, ताजा मसाला आहे हा. तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर सरोज खाली नंबर देते, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. कारण ठेवणीतले प्रकार आता गरमीतूनच तुम्ही ठेवून घेऊ शकता. हा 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 सुरेख. तर थोडीशी आज मीडियम करते, कोथिंबीर चिरते. आपली भाजी अंड्याची भाजी तयार आहे. उकडलेल्या अंड्याची भाजी, ह्याला भाजीच म्हणू शकता. भुर्जी म्हणजे बारीक भुरभुर भुरभुर त्याला भुर्जी. आपली ही रेसिपी झालेली आहे. आवडली तर नक्की डबल टॅप करा स्क्रीनवर. आता आपण प्रेझेंटेशन करूया. आता गॅस बंद ना. हा गॅस बंद.
हा हा मस्त. शॉर्टकट असे. किती वेळात हा. झाली ते तुम्ही सांगा खाली. तिथे अशी 25 मिनिटं लाईव्ह दिसते, पण अर्धी थोडी बडबड होती ना. हा म्हणजे 15 मिनिटात तरी होते. हा. जी बडबड केली तिथे तुम्ही अंडी उकडून घ्या. सविता ताईला इथे छान झाली भाजी, थँक्यू. या तुम्ही नवीन काहीतरी एक वेगळा अंड्याचा प्रकार करत असाल, तुम्ही केला पण असाल, पण मी तर आज पहिल्यांदा माझ्या घरी केलंय आणि आता लाईव्ह मध्ये पण केलंय आणि मी खाल्लंय पण. मका आवडली, मका आवडली, माझ्या चेडवाक आवडली. तुमका आवडली तर डबल टॅप. हा स्क्रीनवर डबल टॅप करा आणि लाईक करा. चला मस्त. आता अशा प्रकारे आपला हा लाईव्ह आपण एंड करूया. गरमीचा असा गॅस जवळ जास्त उभ्या हा. नाही राहायचा, असा असा पटापट करायचा आणि बाजूक व्हायचा. आता हा, आता जर कोणाचे खाली काय कमेंट असतील किंवा तुम्हाला काय सजेशन असेल किंवा तुमच्याकडे अंड्याचे कोणकोणते प्रकार तुम्ही करत असाल, तर ते खाली कमेंट करून सांगा. ही रेसिपी जी आहे ना, ती लाईव्ह सेक्शनमध्ये जाऊन सेव्ह होणार आणि परब किचनचे व्हिडिओज आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद. बोलूया आता. धन्यवाद.